एमपीएससी एस्पिरंट चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण महाजनपदे याबद्दल काही राज्यसेवेला प्रश्न येत असतात म्हणजेच प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये हा टॉपिक कवर केलेला आहे की जो राज्यसेवेला विचारला जातो आणि हा स्टेट बोर्ड 11वीच्या आपल्या स्टेट बोर्डमध्ये हे महाजनपदाबद्दल सर्व माहिती तुम्हाला भेटणारच. परंतु मी ह्याच्याशी संबंधित एक व्हिडिओ तयार केला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जे प्रश्न आलेले होते ते प्रश्न आणि त्याचं एक्सप्लेनेशन जे पुढं आहे, महाजनपदे कोणते आहेत वगैरे, त्याचे राजधान्या कोणत्या होत्या, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला डिस्कस करणार आहे. तर याच्यामध्ये पहिला प्रश्न घेऊया, पुढे दिलेल्या महाजनपदाच्या त्यांच्या आधुनिक नावांशी जोड्या जोडा. तर हा राज्यसेवा 2017 प्रश्न आलेला आहे. तर याच्यामध्ये अ आहे अंग, ब मगध, क रुज्जी आणि ड मल्ल. अशा प्रकारे याच्यामध्ये दक्षिण बिहार, पूर्व बिहार, उत्तर बिहार आणि गोरखपूर अशा प्रकारे आपल्याला याच्यामधल्या जोड्या निवडायच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला उत्तर तर मी सांगूनच देतो तुम्हाला, एक नंबरचं उत्तर आहे ह्याच्यामध्ये अचं जे आहे, अचं अंग हे पूर्व बिहार आहे, नंतर बचं जे आहे ते मगध दक्षिण बिहार आहे, आणि कचं जे आहे रुज्जी, रुज्जीचं आहे तीन नंबरचं उत्तर बिहार, आणि मल्लचं आहे ते चार नंबरचं गोरखपूर जिल्हा. अशा प्रकारे ह्याच्या जोड्या आहेत. तर याचं एक्सप्लेनेशन आपण पाहणारच आहे, परंतु तुम्हाला एक प्रश्नांची जाणीव व्हावी कशा पद्धतीने प्रश्न येतात त्याच्यासाठी हा प्रश्न घेतलेले आहेत. यामधीलच दुसरा प्रश्न त्याच टॉपिकवर विचारला गेलेला आहे. दुसरा प्रश्न आहे महाजनपदे व त्यांचे राजे यांच्या जोड्या लावा. जे महाजनपदे होते त्यांचे राजे जे होते त्यांच्याशी संबंधित जोड्या लावायचा हा प्रश्न आलेला आहे. हा राज्यसेवा 2017 प्रश्न विचारला गेलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला ह्याचं उत्तर आहे दोन नंबरचं. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कोसल राज्य दिले आहे. कोसल राज्याचा राजा कोण होता तर प्रसेनजीत होता. नंतर तुम्हाला मगध दिला आहे, मगधचा आहे बिंबिसार हा राजा होता मगधचा. हे सगळ्यात मोठे जे महाजनपदे होते ते दिलेले आहे तिथं. नंतर वत्स, वत्सचं जे आहे त्याचं महाजनपदाचा जे राजा होता तो होता कोणता तर उदयन हा राजा होता. नंतर जे अवंतीचा राजा होता तो प्रद्युत हा राजा अवंतीचा होता. अशा पद्धतीने ह्याची एक जोडी आहे. नंतर यामध्ये त्याच टॉपिकवर तिसरा प्रश्न विचारला गेलेला होता, खालीलपैकी कोणत्या बौद्ध ग्रंथात 16 महाजनपदाचा उल्लेख आहे. जे 16 महाजनपदे आहेत त्याचा उल्लेख बौद्ध ग्रंथात कोणत्या ग्रंथामध्ये आहे असं विचारलं आहे. तर राज्यसेवा 2017 प्रश्न विचारला गेलेला आहे. ह्याच्यामध्ये पर्याय दिलेले आहेत तुम्हाला. ह्याच्यामध्ये एक नंबरचा पर्याय आहे अंगुत्तर निकाय, हा जो बौद्ध ग्रंथ होता या ग्रंथामध्ये महाजनपदांचा ह्याच्यामध्ये उल्लेख दिलेला आहे. तर आपण आता याच्याशी संबंधित सर्व माहिती पाहणारच आहोत. तर महाजनपदे, महाजनपदे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. प्राचीन भारतामध्ये हा टॉपिक विचारला जातो. जो टॉपिक राज्यसेवेला 6 मार्क्सला आहे प्राचीन भारत, तर ह्याच्यामध्ये प्रश्न जे येतात ते महाजनपदाबद्दल असतील किंवा अजून टॉपिक असतील त्यामध्ये. परंतु मी ह्या लेक्चरमध्ये तुमचा महाजनपदाबद्दलचा जो टॉपिक आहे तो कव्हर करणार आहे. यामध्ये बौद्ध ग्रंथ अंगुत्तर निकाय व जैन ग्रंथ भगवती सूत्र यात 16 महाजनपदाचा उल्लेख दिलेला आहे. नंतर हा जो ग्रंथ आहेत हे जे सर्व गोष्टी आहेत ते इसवी सन पूर्व 6व्या शतकाच्या सुरुवातीला उत्तर भारतातील अनेक राजांना जनपदे व महाजनपदे पदे असे म्हणत होते. त्यावेळेस जे राज्य होते त्या राज्यांना जनपदे व महाजनपदे असे म्हटले जात होते. तर यामध्ये 16 महाजनपदे कोणते होते, तर एक नंबरचं आहे काशी. काशीचं आधुनिक नाव जे आहे आत्ता सध्या त्याला बनारस म्हणून ओळखलं जातं. तर याच्यामध्ये त्यावेळेसची राजधानी काय होती काशीची, तर वाराणसी ही राजधानी त्यावेळेस काशी या राज्याची महाजनपदाची होती. तर नंतर आहे कोसल. कोसल हे सगळ्यात मोठं महाजनपद होतं की जी आधुनिक नाव त्याचं आता लखनौ आहे. लखनौ म्हणजेच आता उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ हे शहर कोसल राज्य त्यावेळेस तिथे होतं, महाजनपद त्यावेळेस होतं. नंतर राजधानी कोणती आहे त्याची आता त्याची त्यावेळेसची, तर श्रावस्ती किंवा साकेतसुद्धा याला म्हटलं जातं. श्रावस्ती व साकेत ह्या राजधानी त्यावेळेसची होती. नंतर त्यावेळेसचा राजा कोण होता ह्याचा, तर प्रसेनजीत हा राजा होता. हा बौद्ध गौतम बुद्ध होते, त्यांचा हा समकालीन म्हणजे त्याच काळामधला हा राजा होऊन गेलेला आहे. तीन नंबरचं महाजनपद आहे मल्ल. मल्ल हे महाजनपद जे आहे ते आधुनिक नाव ह्याचं गोरखपूर आहे. ह्याच्यावर प्रश्न तुम्हाला अगोदरच दाखवला, तर गोरखपूर हे आधुनिक नाव मल्ल राज्याचं आहे. नंतर ह्याच्यामध्ये राजधानी जी आहे, जे मल्ल महाजनपद आहे त्याची राजधानी कुशीनगर हे होती.
त्यावेळेची राजधानी कुशीनगर होती. कुशीनगर या ठिकाणी बुद्धांचा महापरिनिर्वाण झालेला आहे, म्हणजेच त्यावेळेस त्यांचा बुद्धांचा तिथं महापरिनिर्वाण झालेला आहे कुशीनगरला. आता त्याला गोरखपूर जिल्हा जो आहे त्यालाच त्यावेळेस कुशीनगर असं म्हटलं जात होतं. नंतर वत्स, वत्स जे हे होतं महाजनपद, त्याचं आधुनिक नाव अलाहाबाद आहे. नंतर याची राजधानी त्यावेळेसची कौशांबी ही राजधानी त्यावेळेस वत्स या राज्याची होती. याचा राजा कोणता होता, तर उदयन हा पराक्रमी राजा होता. ह्या ठिकाणी तलम कापड सगळ्यात जास्त प्रसिद्ध होतं. पाचवं महाजनपद आहे चेदी. चेदी हे जे महाजनपद होतं त्याचं आधुनिक नाव होतं कानपूर, सध्या त्याचं आधुनिक नाव आहे. नंतर त्यावेळेसची त्याची राजधानी कोणती होती, सोथीवती ही त्यावेळेसची त्याची राजधानी होती. नंतर सहावं महाजनपद आहे कुरू. कुरू या महाजनपद होतं, त्याचं आधुनिक नाव आत्ता सध्या दिल्ली आहे, म्हणजे कुरुक्षेत्र असं म्हटलं तर चालेल. कुरू, कुरू ही दिल्ली या ठिकाणी आता त्याचं आधुनिक नाव आहे. नंतर त्याची राजधानी त्यावेळेस इंद्रप्रस्थ ही राजधानी त्यावेळेस कुरू या महाजनपदाची होती. सात नंबरचं महाजनपद आहे पांचाळ. पांचाळचे जे महाजनपद होतं त्याचं आधुनिक नाव रोहिलखंड आहे. त्याची राजधानी काय आहे, त्याची उत्तर पांचाळ जे महाजनपद आहे त्याची राजधानी अहिछत्र होती, तर दक्षिण पांचाळची राजधानी ही कापिल्य ही राजधानी दक्षिण पांचाळ या राज्याची होती. ह्याच्यामध्ये आठवं महाजनपद आहे मत्स्य. मत्स्य हे महाजनपद जे आहे ते राजस्थान भागामध्ये होतं. ह्याचं आधुनिक नाव सध्या जयपूर आहे. जयपूर शहरालाच मत्स्य राजधानी, मत्स्य महाजनपद त्यावेळेस होतं. ह्याची राजधानी त्यावेळेसची विराटनगर ही राजधानी मत्स्य महाजनपदाची होती. नववं महाजनपद आहे शूरसेन. शूरसेन जे महाजनपद आहे त्याचं आधुनिक नाव मथुरा आहे. सध्या मथुरा जे शहर आहे ते शहर त्यावेळेस शूरसेन राज्याचं नाव होतं, आणि आत्तासुद्धा मथुराचे नाव आहे आधुनिक. आणि राजधानी जी आहे ती मथुरा ही राजधानी त्यावेळेस होती, आणि आत्ता ते शहर मथुरा हे शहर तिथं वसलेलं आहे. नंतर हे दहावं जे महाजनपद आहे ते अश्मक. अश्मक महाजनपद हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आधुनिक नाव ह्याचं औरंगाबाद आहे सध्या, तर ह्याचं दक्षिण भारतातील एकमेव महाजनपद आहे. दक्षिण भारतामध्ये मोडणारं एकमेव, म्हणजे एकच एवढं महाजनपद आहे की जे दक्षिण भारतामध्ये मोडतं. नंतर ह्याची राजधानी जी आहे पोटली ह्याला म्हटलं जातो त्या राजधानीला, किंवा पोतन किंवा पोदन असं राजधानीचं त्याचं नाव आहे. अकरावं महाजनपद आहे अवंती. अवंती जे महाजनपद आहे त्यालाच आधुनिक नाव आत्ता उज्जैन म्हटलं जातं. ह्याची राजधानी जी आहे म्हणजे अवंतीची राजधानी ही महिष्मती ही राजधानी अवंतीची होती त्यावेळेसची. त्यावेळेसचा राजा जो होता त्याचा महत्त्वाचा राजा कोणता होता, तर प्रद्युत हा राजा सगळ्यात त्याच्यामध्ये महत्त्वाचा होता. नंतर बारावं महाजनपद आहे अंग. अंग हे महाजनपद होतं, त्याचं आधुनिक नाव हे पूर्व बिहार आहे. त्याचं आधुनिक नाव पूर्व बिहार आहे. राजधानी ही चंपा. चंपा नदीवरून ह्याच्यावरच ह्याला राजधानीचं नाव चंपा असं दिलेलं होतं. बिंबिसारने हे राज्य मगध राज्यात विलीन केले होतं. आहे म्हणजे महाजनपद आहे तेरावं, हे सगळ्यात मोठं महाजनपद आहे. ह्याचं आधुनिक नाव जे आहे दक्षिण बिहार हे महाजनपदाचं आधुनिक नाव आहे. नंतर राजधानी याची राजग्रह, या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे पहिली बौद्ध परिषदसुद्धा या ठिकाणी भरलेली आहे. ही राजधानी महागोविंद वास्तुविशारदने वसवलेली राजधानी ही राजग्रह ही राजधानी वसवलेली आहे. ह्याचं जे स्ट्रक्चर आहे ते कुणी बनवलं आहे, तर महागोविंद यांनी बनवलेलं आहे. नंतर ह्याचं चौदावी राजधानी आहे, चौदावी महाजनपद आहे रुज्जी. आधुनिक नाव याचं उत्तर बिहार आहे. तर याची राजधानी जी आहे ती लजवी ही राजधानी रुज्जी या महाजनपदाची त्यावेळेसची होती. पंधरावं महाजनपद आहे गांधार. गांधारचे महाजनपद आहे ते आत्ता सध्या पाकिस्तान या ठिकाणी आहे. तर आधुनिक नाव जे आहे पेशावर हे जे आहे शहर ते आत्ता त्याचं पेशावर नाव आहे आधुनिक. त्यावेळेस त्याला गांधार असं म्हटलं जायचं. तर राजधानी जी आहे ती तक्षशिला. तक्षशिला एक युनिव्हर्सिटी त्यावेळेस होती, जे विद्यापीठ होतं ते आत्ता सध्या त्याची त्यावेळेसची राजधानी ही तक्षशिला होती गांधारची. आत्ता त्याचं आधुनिक नाव हे पेशावर आहे. दुसरं जे आहे कंबोज. कंबोजसुद्धा आत्ता पाकिस्तान या ठिकाणी आहे. म्हणजे दोन महाजनपद हे सध्या पाकिस्तान यामध्ये विलीन झालेले आहेत. तर यामध्ये आधुनिक नाव याचं राजपूर आहे. जे कंबोजचं आधुनिक नाव राजपूर आहे ह्याची राजधानी त्यावेळेसची राजपूर हेच राजधानी त्यावेळेस होती. हे जनपद घोड्यासाठी प्रसिद्ध होतं, म्हणजे या ठिकाणी सर्वात जास्त घोडे मिळायचे. त्यामुळे कंबोज ही जे महाजनपद होतं ते सगळ्यात जास्त घोड्यासाठी प्रसिद्ध होतं. तर यामध्ये मी तुम्हाला एक मॅप दिला आहे, तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला मॅप दिसत असेल. हा 11वी स्टेट बोर्डचं जे पुस्तक आहे त्यामधला मॅप आहे. तर यामध्ये तुम्हाला समजून यावं कुठे कोणतं महाजनपद आहे, त्यासाठी मी हे मॅप
घेतलेला आहे। तर यामध्ये 16 महाजनपद दिलेले आहेत। हे महाजनपद कधी होते तर इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये हे महाजनपद होऊन गेलेले आहेत। तर यामध्ये आपण सुरुवात करूया दक्षिणेकडून। खाली आहे अश्मक। अश्मक हे महाजनपद औरंगाबाद या ठिकाणी आहे, म्हणजे सध्या त्याचं नाव औरंगाबाद आहे। नंतर अवंती। अवंती हे उज्जैन शहर जे आहे ते सध्या अवंती या ठिकाणी, म्हणजेच अवंती महाजनपदाच्या ठिकाणी वसलेलं आहे। नंतर चेदी कानपूर असं ओळखलं जात होतं। नंतर वत्सा आहे अलाहाबाद। काशी आहे बनारस। या ठिकाणी तुम्हाला समजून येईल कोणत्या ठिकाणी हे महाजनपद आहेत। नंतर मगध आहे दक्षिण बिहार। अंग आहे पूर्व बिहार। रुज्जी जे आहे ते उत्तर बिहार आहे। मल्ल जे आहे गोरखपूर आहे। नंतर जे पांचाल आहे, पांचालचं आहे रोहिलखंड, हे तुम्हाला ह्याच्यावरून ओळखूनच येईल। नंतर कोसल जे आहे, कोसल हे महाजनपद लखनौ या नावाने आता सध्या ओळखलं जातं। नंतर शूरशेर आहे जे महाजनपद आहे ते आहे मथुरा या ठिकाणी आहे। तर नंतर मत्स्य आहे हे जयपूर या ठिकाणी आहे। नंतर दिल्ली, दिल्ली ही कुरू या नावाने महाजनपद होतं त्यावेळेस। आत्ता जे पाकिस्तानमध्ये गेलेले 2 महाजनपद आहेत त्यातमध्ये आहे गांधार, हे पेशावर ठिकाणी आहे। तर कंबोज हे जे आहे ते राजपूर या ठिकाणी कंबोज आहे। अशा प्रकारे मी तुम्हाला मॅपमध्ये हे महाजनपदे कशा पद्धतीने दिलेले आहेत ते तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगितलेले आहे। अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन येत आहे मिशन राज्यसेवा 2021। ज्यांचं स्वप्न आहे की आपल्याला राज्यसेवा काढायची आहे 2021 त्यांच्यासाठी अनअकॅडमीने बॅच स्टार्ट केलेला आहे। यामध्ये प्रिलिम्स आणि मेन्सचा जेवढा सिलेबस आहे तो पूर्ण तुम्हाला शिकवला जाणार आहे। यामध्ये नोट्स दिल्या जाणार आहेत, यामध्ये PYQs वगैरे होणार आहेत, या टेस्ट सिरीज वगैरे सर्व गोष्टी यामध्ये तुम्हाला भेटणार आहेत। त्यामुळे ही बॅच लवकरात लवकर जॉईन करा। ही बॅच आत्ता स्टार्ट झालेली आहे। यामध्ये हे अनुभवी टीचर्स तुम्हाला चांगल्या पद्धतीने गायडन्स करणार आहेत। ही बॅच तुम्हाला जॉईन करण्यासाठी यांचं MPSC सबस्क्रिप्शन विकत घ्यावे लागेल। एकाच सबस्क्रिप्शनवर तुम्हाला MPSC जेवढ्या बॅचेस असतील अनअकॅडमीच्या तेवढ्या सर्व तुम्हाला पाहता येणार आहेत। यामध्ये ऑनलाईन लाईव्ह लेक्चर्स आहेत ज्यामध्ये तुमचे सर्व तुम्हाला प्रश्नांचे उत्तरं सरांकडून भेटणार आहेत। यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील ते सरांना तुम्ही डायरेक्ट विचारू शकणार आहात। यामध्ये 1 महिन्याचा क्लास लावला 1400 रुपये पे करावे लागतील। 3 महिन्याचं जर सबस्क्रिप्शन घेतलं तर 17% ऑफ आहे, 3500 रुपये तुम्हाला पे करावे लागतील। 6 महिन्याचं घेतलं 33% ऑफ आहे, 5600 रुपये तुम्हाला पे करावे लागतील। 12 महिन्याचं घेतलं तर 56% ऑफ आहे, तुम्हाला 7000 रुपये फी भरावी लागेल। आणि 24 महिन्याचं घेतलं तर 75% ऑफ आहे, 8400 रुपये तुम्हाला फी भरावी लागेल। खूप कमी फी आहे। यामध्ये सुद्धा तुम्हाला 10% डिस्काउंट पाहिजे असेल, माझा रेफरल कोड आहे विकास गर्जे, यावरून तुम्हाला 10% डिस्काउंट भेटणार आहे। डिस्काउंट भेटल्याच्या नंतर तुम्हाला फी पडणार आहे 7560 रुपये। ही 24 महिन्यांसाठी फी आहे, खूप कमी फी आहे। ही जर महिन्यामध्ये विभाजन केलं 315 रुपये पर मंथ एवढीच फी पडत आहे। त्यामुळे लवकरात लवकर हे क्लास जॉईन करा। क्लास जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, तिथून तुम्ही क्लास जॉईन करू शकता। आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल। यामध्ये मी तुम्हाला 16 महाजनपदे त्यावर विचारलेले राज्यसेवेचे प्रश्न तसेच मॅपिंगमध्ये, म्हणजे मॅपमध्ये कुठे हे महाजनपद आहेत हे सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे। त्यामुळे हा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची तुम्हाला अशाच प्रकारे नोटिफिकेशन भेटून जाईल। तोपर्यंत धन्यवाद।